नमस्कार, मी संपदा स्वाद सदनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। अंडी तर सगळ्यांना आवडतातच। अंड्यांच्या वेगवेगळ्या डिश तुम्ही सगळ्यांनी खाल्ल्या असतीलच। तर आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल डिश घेऊन आलेली आहे, माखलांची अंडी। चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया। मी येथे 14 ते 15 माखलांची अंडी घेतलेली आहेत। याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। एका पॅन मध्ये 4 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचे आहे। तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण बारीक चिरलेलं आलं लसूण टाकून घेऊया। हे आपल्याला जवळपास त्याचा रॉ स्मेल जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे। यात आपण आता 6 बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊ। कांदा पारदर्शी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे। यात आपण आता 3 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊया व टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे। यात आपण टाकणार आहोत अर्धा टीस्पून हळद, 2 टेबलस्पून आगरी कोळी मसाला टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे। यात आता आपल्याला टाकायची आहे बारीक चिरलेली माखलांची अंडी, स्वादानुसार मीठ आणि कोकम टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या। आता हे मिश्रण आपल्याला जवळपास 20 मिनिटं कव्हर करून शिजवून घ्यायचे। अंडी व्यवस्थित शिजलेली आहेत, त्यात आपण टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मस्त स्वादिष्ट असा माखल्यांच्या अंड्यांचा वास सुटलेला आहे। ही अंडी भाकरीसोबत खूप छान लागतात। तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर स्वाद सदनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।